आतापर्यंत त्याच्या खात्यामध्ये पाहायला मिळतात आजच्या दिवसामध्ये, म्हणजेच अक्षरशः खेळपट्टी त्याच्या विथ द बॅट आणि विथ द बॉलच्या कामगिरीवर प्रेमात पडलेली आहे. खूप चांगली बॅटिंग राहिली, खूप चांगली बॉलिंग राहिली आणि इथून नारायण विजय चौथा चेंडू घेऊन येईल. ऑन साईडला खेळला गेला, मिस टायमिंग स्ट्रोक जरूर, फ्लिकचा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता. डीप मिड विकेटला क्षेत्ररक्षक पुढे सरसावेल, फिल्डर मात्र यावेळेला फेकी करेल. तत्पूर्वी दोन धावा कंप्लीट केल्या जातील आणि या दुहेरीने श्री गणेश गासकोपरी टीमची स्थिती जर आपण पाहिली तर चारवर जाऊन पोचली गेली. या महत्त्वपूर्ण लढतीमध्ये विशालवर दारुमदार, महेशवर दारुमदार आणि नारायण विजय एक विकेट टेकर गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे सातत्याने आपण पाहत आहेत. पुन्हा एकदा बॉल तयार, नवसेचा वंडर बॉय हार्दिक कुडू मॅचचा आनंद घेत असताना यावेळेला सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला आणि इथून महेशला मात्र सॅक्रिफाईस करण्यासाठी भाग पाडलं. फर्स्ट विकेट डाऊन, रनआउटच्या स्वरूपात महेशला परतावं लागेल. गॉन महेश पाटील अर्थातच मॅडी पारुळवरून मात्र या मॅचचा आनंद घेत असताना याच मैदानात उपस्थित झालेत आणि त्यांचं करूया आपण सुस्वागतम. वेलकम मॅडी. क्रिकेटचे चाहते आहेत आणि नुकतंच आगमन झालेले आदरणीय सन्माननीय आदर्श शिक्षक परेश कुडू सर या ठिकाणी उपस्थित होत आहेत आमच्या व्यासपीठावर. एक सूत्रसंचालक म्हणून ज्यांची ओळख आपल्याला पाहायला मिळते त्यांचं वेलकम आहे. आई चामुंडाई चषक 2024 आपण पाहत आहेत, नुकतीच भंडारी प्रीमियर लीग झाली त्यामध्ये सुद्धा सुंदर सूत्रसंचालन ज्यांनी केलं गेलं आणि संपूर्ण सगळेजण प्रभावित झाले आणि येत्या काही पुढील वर्षामध्ये रॉकी ग्रुप चषकाला डेफिनेटली असतील हा माझा शब्द आहे. यावेळेला ऑन साईडला आपण पाहत आहेत खूप चांगल्या पद्धतीने चेंडूला फक्त दिशा दिली गेली, फ्लिकचा फटका आणि तत्पूर्वी दोन धावा कंप्लीट केल्या जातील का? यस डेफिनेटली दोन धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. चित्याच्या चपळाईने दोन धावा येत आहेत आणि संघाची धावसंख्या फलकावर जाऊन पोचते 6 या धावसंख्येवर. पहिलं षटक यशस्वीरित्याच्या मार्गावर पाहायला मिळालं, यश संपादन केलं, सांघिक विकेट मिळाली परंतु जास्तीत जास्त धावा देण्याचा जरूर माणूस ठेवला नाही. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पॉवर प्लेमध्ये पॉवरफुल गोलंदाजी कशी करावायची याचं प्रात्यक्षिक दाखवून दिलं गेलं ते नारायण विजय कशित एक्सप्रेस या बॉलरने आणि पहिल्या षटकामध्ये संघाची धावसंख्या 6 जाऊन पोचली गेली. पहिल्या षटकाचं विश्लेषण जर आपण पाहिलं, पहिल्या दोन बॉलवर सिंगल मिळाली, तिसऱ्या बॉलवर डॉट, चौथ्या बॉलवर दोन धावा, पाचव्या बॉलवर विकेट मिळाली रनआउटच्या स्वरूपात आणि 6 बॉलवर दोन धावा येत असताना श्री गणेश गासकोपरी ही टीम आतापर्यंत पडझड करत असताना पाहायला मिळते, स्ट्रगल करते. नवीन चेंडू होता, नवीन चेंडूवर मात्र नारायण विजयचा बोलबाला राहिला. ज्या पद्धतीने वेगाने चेंडू टाकण्यासाठी ओळखला जातो, वेगवान मारे आणि प्रभावित मारे, स्पायसी बॉलिंग पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या 6 जाऊन पोचली गेली. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन एका शेतामध्ये अशा प्रकारचं हे मैदानाचं नंदनवन करणं फार जिकरीचं काम असतं. आयोजन म्हणणं फार सोपी गोष्ट परंतु ते करून दाखवणं, आपला जास्तीत जास्त वेळ देणं या मैदानाला, घर कमी आणि मैदान जास्त हेच जणू काही समीकरण म्हणजेच आयोजन पाहायला मिळतं. पुन्हा एकदा बॉल तयार, अलकेश हाताने खेळण्याचा प्रयत्न होता, सॉफ्ट अँड बॉटम हँडचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला गेला परंतु टप्पा अचूक पद्धतीने असल्यामुळे सबमरिंग डिलिव्हरी पाहायला मिळाली. नारायण विजयच्या हातामध्ये चेंडू विसावला, संघाची धावसंख्या फलकावर 6, षटक क्रमांक 2 प्रगतीपथावर. अलकेश हाताने चेंडूला फक्त दिशा दिली, नरमाताने खेळत असताना एकदा वर्जित केली जाते. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागलेली आहे 7, 7 रन्स ऑन दी बोर्ड लागले आहेत. 2 बॉल्स आतापर्यंत खेळ समाप्तीवर झाला. मोठे फटके मारून दिले जात नाहीयेत आणि ज्या पद्धतीने प्रसादला माहिती आहे की आपला पार्टनर विशाल आज खूप चांगला सेट फलंदाज झाला आहे, ज्या पद्धतीने त्याच्या बॅटमधून धावा आलेत खोऱ्याने, विथ द बॉल विथ द बॅटने खूप चांगला कामगिरी केली गेले. प्लेइंग अवे फ्रॉम द बॉडी, शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न केला, मात्र अपेक्षित नजरा होत्या. या ठिकाणी अपेक्षा केली होती की पंच व्हाईट बॉलचा इशारा देतील परंतु तिन्ही पंच सक्षम आहेत. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते 7, 3 बॉल्स आतापर्यंत खेळ संपन्न झालाय. ऑन साईडला खूप सुंदर पद्धतीने चेंडूला, पायावरचा चेंडू जरूर होता, एकदा वर्जित केली जाते. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, फेकेपर्यंत एकच धावेवर सॅटिस्फाईड राहावं लागेल. एकीने संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोचते ती फलकावर 8 या धावसंख्येवर. षटक क्रमांक 2 आहे, 4 बॉल्स आतापर्यंत खेळ संपन्न झालाय.
प्रथम फलंदाजी करताना श्री गणेश कुपरी टीम आपण पाहू शकतायत, कशी वर्सेस श्री गणेश गास कुपरी। कुपरी टीम उद्याच्या दिवसात आपल्याला श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कुपरी पाहायला मिळेल। उद्याच्या दिवसात धानिव संघ असेल, कामन संघ असेल, पिंपळा संघ आपल्याला पाहायला मिळेल। या स्पर्धेच्या माध्यमातून सातिवली अ संघ आपण पाहू शकणार आहोत, जेच वेगवेगळे संघ या स्पर्धेला जरूर पाहायला मिळतील। बोळीन संघ आपण पाहणार आहोत, संतोष भुवन हा संघ आणि नारंगी संघ अशा पद्धतीने संघ पाहायला मिळतील। मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर केला होता। आउटसाइड द लेग स्टंप सोडून जाणार हा चेंडू, पंचांना मात्र या वेळेमध्ये कळवायची गरज आणि तो एक्सरसाइजचा मौका मिळाला तो गजानन हिरेकर यांना। संघाची धावसंख्या फलकावर जाऊन पोहोचते 9। स्पीडअप करा जरा गेम, राजेंद्र कुडू यांचं बरोबर घड्याकडे लक्ष आहे। या वेळेला क्लीन बोलच्या माध्यमातून डबल माइंडमध्ये होता। विशालचं म्हणणं होतं की या चेंडूवर अटॅक करायला हवा होता, परंतु तसं काही केलं नाही, फर्निचर डिस्ट्रॉइड केलं गेलं। फलंदाज बाद होताना खूप चांगली गोलंदाजी दीपेश वजे यांच्या माध्यमातून पाहायला मिळते, जे नंदू काका यांचे सुपुत्र आहेत आणि आपल्या सुपुत्राला घडवण्यात मात्र व्यस्त असताना हे व्यक्तिमत्व पाहायला मिळतं। फलंदाज बाद, दोन षटकांचा खेळ अखेरीस। संघाची धावसंख्या 4.50 सरासरीने। श्री गणेश गासकोपरी टीमची धावसंख्या 9 धावा 2 धक्के 9-2। वेलकम बॅक, पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहोत या क्रीडा नगरीमध्ये। संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागलेली आहे, जाऊन पोहोचते 9 या धावसंख्येवर। षटक क्रमांक 2 कंप्लीट झाले, 2 षटकांमध्ये धावसंख्या 9 वर जाऊन पोहोचली गेली 4.50 सरासरीने। प्रथम फलंदाजी करताना श्री गणेश गासकोपरी हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय। राकेश नू बॅटर बॉलर आपल्याला पाहायला मिळतोय। स्टेट डाऊन द ग्राउंड खेळला गेला, बॅक टू द बॉलर हेड एकदा वर्जित केली जाईल, तेवढंच मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षण हितेच्या द्वारे। संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागलेली आहे, जाऊन पोहोचते ती 1 धावेच्या मदतीने 10 या धावसंख्येवर। डबल फिगरमध्ये खूप चांगली गोलंदाजी दीपेश वजेच्या माध्यमातून पाहायला मिळाली। नारायणने खूप चांगली गोलंदाजी करत 6 धावा खर्च केल्या, दुसऱ्या षटकात अवघ्या 3 धावा खर्च केल्या। मिस्टर दीपेशने 99 नंबरची जर्सी परिधान करणारा, ऑफसाईडला फटका चांगला आहे, चेंडूला जरूर फोर्स केलं होतं, एक्स्ट्रा कव्हरला खेळलं आणि पाहता पाहता चेंडू सीमारेषेच्या पलीकडे निघून जातोय। 4 धावांकरता मिळेल या वेळेला संघर्षाचा चौकार। ओंकारच्या बॅट मधून चौकार, बाउन्स मिळाला आणि बाउन्स मिळत असताना काय युजर्स फुटवक होत, अप्रतिम आणि सरळ चेंडूला मात्र या वेळेला बिरकावून दिला एक्स्ट्रा कव्हरच्या क्षेत्रामध्ये। 4 धावा मिळाल्या, संघाची धावसंख्या 14। राखेचा बॉल जबरदस्त, बॉर्डरमॅनचा उपयोग करत असताना हिटमॅन रोहित शर्मा कॉपी बुक स्टाईल मध्ये चेंडूला फेकून दिलाय। लॉंगेस्ट सिक्सर षटकार। चौकारानंतर आलेला षटकार, राकेश वेग आहे परंतु नियंत्रण नाहीये, ज्या पद्धतीने लेंथ अँड लाईन आतापर्यंत त्याला व्यवस्थित स्वीकारता आलेलं नाहीये आणि त्याकरता ओंकारने जबरदस्त त्याचा फायदा उचलला। षटकार आला आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 20 या धावसंख्येवर। बॅटचे एज घेत चेंडू मात्र पाठीमागे निघून जाईल। नारायण वजे थोडेसे फंबल झाले, शॉर्ट लेगला चेंडू बॅकअप चांगला मिळतोय। एक धाव अर्जित केली जाते आणि संघाची धावसंख्या फलकावर भूषण कुडू आम्हाला दर्शवत आहेत की 21 वर जाऊन पोहोचली गेली। बॉल फेकून झाले ते 4, षटक क्रमांक 3।
राकेश उंच सकल वांद्याचा, राकेशला पाहिल्यानंतर रितेश किनी अर्थातच बबलूची आठवण येईल अशी त्याची पर्सनॅलिटी. मंगलमूर्ती विरातन संघाचा खेळाडू. यावेळेला सरळ बॅटचा ओव्हर पिच चेंडू होता, स्टँड अँड डिलिव्हर शॉट, काय फटका खेळलाय, मॅग्निफिसंट टायमिंग, षटकार 6 धावा. तिसऱ्या षटकातील 5 बॉलचा खेळ झाला आहे. उत्तम दर्जाचं क्रिकेट दीपेश वजेच्या माध्यमातून, नारायण वजे असतील, पहा दोन्ही गोलंदाजांनी चांगली गोलंदाजी केली, परंतु दीपेश वजे जात आहेत आणि त्याला समजवत आहेत की राकेश तुला या लेंथला गोलंदाजी करायची नाहीये, अन्यथा काही खेळाडू आपण पाहिले क्रिकेटच्या मैदानात संयम राखण्याच्या ऐवजी थोडेसे हायपर होताना पाहायला मिळतात, आणि त्या गोलंदाजाला मात्र आपण पाहतात की कधी कधी थोडेसे गोड शब्द त्याच्या कानावर जातात, परंतु ते दीपेश वजेने केलं नाही. त्याला समजवलं की राकेश तुला अजून सुद्धा संधी आहे, मात्र शेवटच्या बॉलवर किती धावा येतील याकडे लक्ष असेल. नारायण वजे येत आहेत आपला एक्सपिरियन्स यावेळेला शेअर करत असताना की राकेश जी लेंथ आहे त्या लेंथला तुला गोलंदाजी करायची आहे. म्हणजे क्रिकेटमध्ये या गोष्टी संयम जो नियंत्रण आपल्याला खूप महत्त्वाची भूमिका असते. क्रिकेटमध्ये डबल सी येतो कंट्रोल, तो 7 शब्दांमध्येच अर्थ निर्माण झाला आहे. म्हणून क्रिकेटमध्ये एकमेकांना मात्र बोटं दाखवण्यापेक्षा एकमेकांना समजून घ्या, आणि क्रिकेटमध्ये सर्वधर्म समभाव हाच मात्र एक ध्येय ठेवा, आणि क्रिकेटमध्ये जास्तीत जास्त आपण राजकारण करू नका. यावेळेला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला, इनफील्डच्या वरून खेळले गेले, सेफ झोनमध्ये आहे, एकदा वर्जित केली जाईल, दुसऱ्या धावीसाठी डेफिनेटली प्रयत्न आणि सक्सेस ठरले. 2 धावा मिळाल्या, संघाची धावसंख्या फलकावर 29 घरामध्ये जाऊन पोहोचली गेली. 3 षटकांचा अगदी योग्य रीतीने खेळ समाप्तीवर झाला. पहिल्या षटकामध्ये 6, दुसऱ्या षटकामध्ये 3 आणि तिसऱ्या षटकामध्ये तब्बल 20 अशा पद्धतीने 3 षटकांचा खेळ झाला, आणि 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या 29 घरामध्ये जाऊन पोहोचली गेली. थोडंसं स्पीडअप करा, टीम मीटिंग घेऊ नका, कारण अजून आपल्याला एक सामना कव्हर करायचा आहे. थोडंसं स्पीडअप करा जरा गेम. चौथं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज गोलंदाजी मार्कवर. अतिशय सुंदर ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आई चामुंडाई चषक 2024 पर्व पहिले आहे, आणि पहिल्याच पर्वामध्ये अतिशय दमदार आणि शानदार लाख मोलाची स्पर्धा राबवली गेली, आणि त्याला खूप सुंदर या स्पर्धेला, या टूर्नामेंटला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला, तो विशेष सहकार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा. पाटील नेटवर्कच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते 2 कॅमेरासहित. या अगोदर नवसई प्रीमियर लीग याच मैदानात पार पाडली गेली होती, NPLला खूप गाजली, आणि आता मात्र आपण पाहतायत एक गाव एक फॉर्मॅटला प्राधान्य दिले गेले. सरळ बॅटचा उपयोग करत असताना व्ही फॅक्टरमध्ये खेळला गेलाय. 1 बाउन्सने चेंडूला फील्ड करतील, फेकतील, गुड फिल्डिंग, गुड थ्रो. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर सिंगल मेल, या सिंगलच्या सहाय्याने विशालकडे स्ट्राईक येते. संघाची धावसंख्या 30 घरामध्ये जाऊन पोहोचली गेली. शेवटच्या 5 बॉलचा खेळ शेष राहिलाय. गोलंदाज आहे केतन. जमिनी लगत सुंदर प्लेन मैदान असतं, त्यावेळेला क्रिकेट खेळण्यासाठी एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. अप्रतिम इनफील्डच्या वरून इनसाइड आउटचा फटका, जागा बनवली, रूम दिला, सरळ चेंडू निघून जाईल. 1 बाउन्स ओव्हर द रोप, चौकार, गुड शॉट, 4. थँक्यू. बाउन्स मिळाला होता आणि खूप सुंदर पद्धतीने फुटवर्क तुमचं चांगलं तर डेफिनेटली धावा या अतिशय सुंदर पद्धतीने येतील. युजर्स फुटवर्क अप्रतिम तर धावा तुमच्या बॅटमधून अगणित. संघाची धावसंख्या फलकावर 34. ऑन साईडला बॅकलिपचा उपयोग जरूर केला गेला, चेंडू निघून जाईल, दीपेश वजे पुढे सरसावेल. एकदा वर्जित केली जाते, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि फेकी येईपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या गेल्या. बॅकअप चांगला मिळतोय, सिंगल डबलला महत्त्व देत आहेत. पहिल्या षटकामध्ये 6 धावा, दुसऱ्या षटकामध्ये 3 धावा, परंतु खच्चीकरण झालं नाही, स्वतःच्या मनाला उभारी दिली आणि ओंकारने जे स्ट्रोक खेळले तिथे मात्र थोडीशी पॉवर जनरेट करत असताना पाहायला मिळाले, तिथून मात्र रिदम मिळाला. म्हणजे क्रिकेटमध्ये जर आपण पाहिलं तर नेव्हर गिव्ह अप ही खूप महत्त्वाची भूमिका असते क्रिकेटच्या मैदानात. मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला, संघाची धावसंख्या या वेळेला मात्र वाढताना पाहायला मिळेलच, आणि पाहता पाहता खूप चांगल्या पद्धतीने कव्हरला आले आणि 3 धावा अर्जित केल्या जातील विशालच्या बॅटमधून. या तिहेरीने संघाची धावसंख्या फलकावर जाऊन पोहोचते 39. 39 रन्स ऑन दी बोर्ड लागल्या जात आहेत.
की आपण थर्ड अंपायर रेफर केलं गेलंय, आपण चेक करूया चौकार आहे की नाही हे आपण पाहणार आहोत. सेफ आहे, तीन धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. संघाची धावसंख्या 39 वर जाऊन पोहोचली गेली. शेवटच्या दोन बॉलचा खेळ शेष राहिलाय. पहिले दोन षटक वगळता 10 बॉल मध्ये आता भरपूर मोठ्या प्रमाणात धावा येताना जवळजवळ 31 धावा या 10 बॉल मध्ये आले. 310 च्या स्ट्राईक रेटने खेळलेत. खोलवर चेंडू होता, उमेदीने खेळून काढला गेला. चेंडूला फक्त सरळ बॅटचा उपयोग करत चेंडूला दिशा दिली आणि दोन धावा ओंकारच्या बॅटमधून येत असताना पाहायला मिळत आहेत. हे उत्तम दर्जाचं क्रिकेट श्री गणेश गासकोपरी या टीमच्या माध्यमातून, म्हणजे विशालने ओंकारवर सुद्धा विश्वास ठेवला गेला. असं नाही आहे मला दोन मॅन ऑफ द मॅच मिळाले तर मी जास्तीत जास्त स्ट्राईक एंडला यावं, त्याने आपल्या पार्टनरवर विश्वास ठेवला. हे उत्तम दर्जाचं क्रिकेट आहे, कौतुक करेन. टप्पा पडल्यानंतर चेंडू निघून जातो, एक खूपच बाउन्स मिळाला. व्हाईट बॉलचा इशारा येत असताना संघाची धावसंख्या स्कोअर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर 42 या धावसंख्येवर. 5 बॉलचा खेळ झालाय, 5 बॉलच्या समाप्तीनंतर 42 वर धावसंख्या पोहोचली गेली. खोलवर चेंडू होता, खूप सुंदर पद्धतीने चेंडूला या वेळेला हाताळल्या गेला आणि स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडूला रोखलं, स्टॉप केलं. खूप चांगला कमबॅक करत असताना गोलंदाज पाहायला मिळाला मिस्टर केतन. 4 षटकांचा अगदी योग्य रीतीने खेळ समाप्तीवर झाला. 42 वर धावसंख्या जाऊन पोहोचली. 43 धावांचं लक्ष हे समोर ठेवलं गेलं 24 बॉलमध्ये. घेऊया एक छोटीशी विश्रांती, तत्पूर्वी विशाल आणि ओंकारचं कौतुक करावं तेवढं कमीच, दीपेश वजे आणि नारायण वजे यांचं कौतुक करावं तेवढं कमीच. परंतु दोन गोलंदाजाने सुरेख साथ दिली नाही, परंतु कमबॅक जरूर करतील. अजून सुद्धा सुवर्ण संधी आहे, हे तुमचे गोल्डन चान्सेस असतात. जेव्हा लो स्कोरिंग मॅचेस कधी कधी डिपेंड सुद्धा होत असताना आपण सातत्याने पाहिलंय, क्रिकेटमध्ये अशक्य असं काहीच नाही आहे. घेऊया एक छोटासा ब्रेक आणि लगेच येऊया मैदानाच्या आतमध्ये. चला फिल्डिंग सजून घ्या लगेच. दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ व्हा. 43 धावांचं लक्ष कशी टीम संघासमोर. नेत्रदीपक खेळ आजच्या दिवसामध्ये सुद्धा आपण पाहत आहेत. पहिल्या दिवसामध्ये एक सामना पेंडिंग राहिला, दुसऱ्या दिवसामध्ये आपण पाहिलं भावाळे बी संघाने खूप चांगली कामगिरी केली आणि अंतिम 6 दरवाजे टोटावले. आणि कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं तिसऱ्या दिवसात चिंचोटी संघाने अतिशय दमदार आणि शानदार कामगिरी करत अंतिम 6 पोहोचले. आणि आजच्या दिवसामध्ये कोणता संघ पोहोचताना आपल्याला पाहायला मिळेल अंतिम 6, याकडे लक्ष सर्वांचे लागलेत. उद्याच्या दिवसात स्ट्रॉंग संघ आहेत, सलग 2 दिवस स्ट्रॉंग संघ आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळतोय. आज ग्रामीण भागातील खेळाडूंना मिळालेलं व्यासपीठ आणि त्या व्यासपीठाच्या संधीचं सोनं करत असताना हे खेळाडू पाहायला मिळतात.
प्रत्येक खेळाडूला असं वाटतं की माझं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचावं, पालघर जिल्ह्यामध्ये पोचावं, आणि त्यासाठी तुम्हाला खूप प्रचंड मेहनत आणि खूप कष्ट घ्यावे लागतात हे विसरून चालणार नाही. तुमच्या नोकरीधंद्यातून वेळ काढत क्रिकेटला सराव करत असताना काही खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात आणि भरपूर काही समर्पित करतात क्रिकेटच्या या खेळामध्ये, हे आपण जाणलेलं आहे. घरच्यांचा आरडाओरडा खाऊनसुद्धा मात्र क्रिकेट खेळत असताना आज त्या खेळाडूंना मात्र सुगीचे दिवस आले. परंतु आपल्या स्वतःच्या कामगिरीवर जास्तीत जास्त विश्वास ठेवणं ही खूप महत्त्वाची भूमिका असणार आहे. कारण क्रिकेटमध्ये किंवा अन्य क्षेत्रामध्ये शॉर्टकट नसावा, हार्डवर्क करून जेव्हा तुम्ही मात्र पुढे जाताना त्यावेळेला एक वेगळीच मजा असते, हे आपण पाहिलेलं आहे. म्हणून क्वांटिटीपेक्षा क्वालिटी बना आणि ब्रँडवर फोकस न करताना स्वतः एक ब्रँड बना, तरच तुम्ही मार्केटमध्ये टिकून राहते. आणि कधी स्वतःला पर्याय म्हणून संबोधित न करू नका. पर्याय म्हणून राहिलात तर तुम्हाला वेट अँड वॉचच करावं लागेल आयुष्यात. पहिलाच बॉल दीपेश वजेच्या बॅटमधून, हा कशीचा ब्रँड आहे आणि जबरदस्त षटकार 6 धावा. मायेची सरनाई कुणामधी, जीवनावी ते भक्ताला. फटका खेळला होता, जबरदस्त अप्रतिम षटकार पाहायला मिळाला. अप्रतिम कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट खेळत असताना सेन्सिबल बॅटिंग पाहायला मिळते. अचूक टप्पा तर होता चेंडूला, पाहिलं विशालचा हा चेंडू, मात्र ऑफ स्टंपवर येत असताना त्याने फक्त चेंडूला कट केलं दीपेश वजेने. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर 7 जाऊन पोहोचली गेली. सुरुवात तर चांगली झाली, नो डाऊट अबाउट इट. आता हितेश कशा पद्धतीने बॅटिंग करेल याकडे लक्ष असेल, कारण विशाल एक डेंजरस बॉलर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, विकेट टेकर गोलंदाज. यावेळेला हितेशच्या बॅटमधून मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात उंची जास्तीत जास्त प्राप्त झाली आणि काय झेल टिपला गेला खूप सुंदर पद्धतीने, काय कॉन्फिडन्स होतं या झेलवर ज्या पद्धतीने मात्र आपण पाहू शकलात. हा झेल टिपल्यानंतर मिळालेला त्याच्या मनाला एक वेगळाच आनंद असेल. हितेश बॅक टू द डगआउट, भोपळा न फोडताना तंबूच्या आसऱ्याला शून्यावर बाद होताना पाहायला मिळतोय. गॉन वेलकम बॅक. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. 3 बॉलचा खेळ झालाय, 7 धावा विशाल. मी म्हटलं होतं की विकेट टेकर गोलंदाज, एक डेंजरस बॉलर अँड बॅटर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. संघाची धावसंख्या 7, व्यवस्थित 7 मिळाली ती फिल्डरची. खाली राहिला होता चेंडू, सरळ निघून जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. डॉट बॉलची सांगता होत असताना नारायण वजे एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. संघाची धावसंख्या फलकावर 7 जाऊन पोहोचली गेली. कशीत संघ एका साईडला पाहायला मिळतो तर एका साईडला श्री गणेश गासकोपरी. जो संघ जिंकेल तो संघ मात्र खेळणार आहे. अप्रतिम ब्युटिफुल डिलिव्हरी, खूप चांगली गोलंदाजीचं पृथक्करण पाहायला मिळतं. विशाल एक क्रिकेटमधलं एक वेगळंच रसायन पाहायला मिळतं. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागलेली आहे, जाऊन पोहोचते 7. बॉल फेकून झाले ते 5. षटक क्रमांक पहिलं हे प्रगतीपथावर आहे. गोलंदाज सज्ज होईल गोलंदाजी मार्कवर उजव्या हाताने. इथून पाहिलं खूपच बाहेर निघणारा हा चेंडू होता. विशालचं गेम प्लॅनिंग खूप चांगलं होतं. फाईट बॉलचा विरल नायर सर यांच्याकडून इशारा येतोय. संघाची धावसंख्या फलकावर 8 जाऊन पोहोचली गेली. षटक क्रमांक पहिला आहे, 5 बॉलचा खेळ झालाय. विशालचं एक वेगळंच गेम प्लॅनिंग पाहायला मिळालं, त्याच्या चेहऱ्यावरून जाणवलं की मात्र कॉट बॅनच्या माध्यमातून त्याला विकेट घ्यायची होती. बाहेर निघणाऱ्या चेंडूला खेळण्याचा प्रयत्न केला परंतु तिथे व्हाईट बॉलचा इशारा आला. त्यावेळेला ऑन साईडला खूप सुंदर पद्धतीने ऑन ड्राईव्ह खेळत असताना आपण पाहताय क्षेत्ररक्षक पुढे सरसावेल मिस्टर मनीष.
अंकुश त्या ठिकाणी पुढे सरसावला. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर सिंगल मिळते, या सिंगलच्या सहाय्याने संघाची धावसंख्या फलकावर 9 जाऊन पोहोचली गेली. पहिल्या षटकाचं कम्पॅरिझन करताना कशी संघ जेव्हा गोलंदाजी करत होता त्यावेळेला फलंदाजी करणारा संघ श्री गणेश कोपरी घास कोपरी या संघाला आपण पाहिलं 6 फक्त पाहिलं होतं. परंतु तदनंतर दुसऱ्या षटकामध्ये 3 आल्या, 18 आणि 34 धावेची आवश्यकता आहे. 18 आणि 34 धावा, अतिशय दमदार आणि शानदार आयोजन. आई चामुंडाई चषक 2024 आपण पाहत आहे, आजचा सलग 4 दिवस या स्पर्धेचा. पहिलं वर्ष, परंतु पहिल्याच वर्षात काय अप्रतिम आयोजन केलं आहे. नेत्रदीपक आणि डोळ्याचं पारणं फिटेल असं आयोजन. पारदर्शकता कशी असावी, साफसुत्र आयोजन कसं असावं, नीटनेटकं आणि सिस्टमॅटिक मॅनेजमेंट कसं असावं हे या आयोजकांनी दाखवून दिलं गेलं आहे. म्हणजेच काय तर प्रत्येकाने प्रत्येकाची भूमिका, प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी आयोजकांच्या माध्यमातून त्यांनी स्वीकारले. संघाची धावसंख्या फलकावर जाऊन पोचते 9. पा एकजूट असेल तुमची. प्रत्येक गावागावामध्ये आपण सातत्याने पाहिलं 2-3 टीम आता होतात, परंतु त्यात जर एक मोठ्या स्पर्धेमध्ये तुम्ही 3 टीम जेव्हा खेळता त्यावेळेला एकच टीम करून जर खेळला तर कदाचित मात्र एक वेगळीच एकजुटीचा जो सक्सेस असतो तो मात्र एक वेगळाच मिळतो. म्हणून क्रिकेटमध्ये राजकारण करू नका, वादविवाद करू नका. क्रिकेट हा प्रामाणिक खेळा आणि एन्जॉय करा क्रिकेटला, तरच त्या क्रिकेटचा तुम्हाला स्वाद मिळेल आपल्या आयुष्यामध्ये. बॅक टू द बॉलर हेड खूप चांगल्या पद्धतीने खेळला गेला होता. एकदा वर्जित केली जाते, एकच दावेवर सॅटिस्फाईड राहत असताना संघाची धावसंख्या फलकावर जाऊन पोचते. भूषण कुडू आम्हाला दर्शवत आहेत आणि मिस्टर सुमित यावेळेला दर्शवत आहेत 10 या धावसंख्येवर. आमचे आयोजक बॅट घेऊन जायचे लगेच. संकेत पाटील त्या ठिकाणी पोचतील. जायचंय दुसऱ्या षटकातील पहिल्या बॉलचा खेळ झालाय. संघाची धावसंख्या स्कोर कार्ड वर लागली जाते 10 या धावसंख्येवर. 10 रन ऑन दी बोर्ड लागले आहेत. नारायण वजे आणि दीपेश वजे आतापर्यंत खूप चांगली बॅटिंग. ज्यावेळेला पहिल्याच बॉलवर षटकार आला ना तेव्हा मला दांडीचा हितेश धवनेची आठवण आली. हलक्या शाताने सेन्सिबल बॅटिंग करत असताना दीपेशला माहिती आहे इथे टिकून राहिलो तर डेफिनेटली धावा ऑटोमॅटिकली येताना पाहायला मिळतील, आणि तेच साध्य करत असताना पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागलेली आहे 11. विजयासाठी टार्गेट सेट केलंय ते 43 आणि इथून जर आपण पाहिलं तर 32 धावेची आवश्यकता आहे. बॉल आहे 16 बॉलमध्ये 32. यावेळेला सरळ बॅटचा उपयोग केला, व्ही फॅक्टर मध्ये खेळला गेलाय, परंतु क्षेत्ररक्षकाला निवडलं. फिल्डर कोणतीही मिस्टेक करणार नाहीये. गुड कॅच, क्वालिटी फलंदाज बाद. बॅक टू द डग आउट गॉन. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागलेली आहे, जाऊन पोहोचते ती फलकावर 11 या धावसंख्येवर. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या 9-3 बॉलवर 2 1 गडी बाद मनीषच्या माध्यमातून. व्यवस्थित बॅटचं परफेक्ट यावेळेला टायमिंग नव्हतं. एक धाव अर्जित केली जाईल, मिस टायमिंग स्ट्रोक. एक धाव येत असताना संघाची धावसंख्या 12 जाऊन पोहोचली गेली. पा कम्पॅरिझन करताना पुढे आहेत आतापर्यंत कशी टीम, कारण 2 षटकांमध्ये त्यांनी जर प्रतिस्पर्धी संघाच्या श्री गणेश घासकोपरीच्या 9 धावा होत्या, इथून आपण पाहिलं तर 12 धावा. त्यावेळेला ऑन साईडला खूप सुंदर पद्धतीने चेंडूला दिशा दिली. पायावरचा चेंडू अगदी सहजगत्या खेळून काढला गेला. सरळ चेंडू निघून जाईल आणि इथून 5 बॉलच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते. जाऊन पोहोचते 16 जणू काही पॅडल स्वीप यावेळेला खेळला गेला आणि अप्रतिम 5 बॉलचा खेळ झालाय. संघाची धावसंख्या 16 घरामध्ये. पहिल्या 2 बॉलवर 2 सिंगल, तिसऱ्या बॉलवर विकेट, चौथ्या बॉलवर सिंगल आणि 5 बॉलवर चौकार. खूप चांगला चेंडू होता, ऑफटमच्या बाहेर चेंडूला पिच केलं. षटक क्रमांक 2 कंप्लीट झाले आणि 2 षटकांमध्ये 8 सरासरीने 16 धावा. म्हणजेच आता 12 बॉल आणि 12 बॉलमध्ये विजयासाठी 27 धावेची आवश्यकता असेल. 12 बॉल 27 धावा. घेऊया एक डीजे ब्रेक.
थँक्यू, वेलकम बॅक. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. डीजेपी मैदानात सुरू असलेला क्रिकेटचा घमासान आई चामुंडाई चषक 2024 वर्ष पहिले आलेला तमाम आमच्या लाडक्या क्रिकेट रसिकांचं सहर्ष स्वागत आहे. 12 बॉल आणि 12 बॉल मध्ये विजयासाठी जर आपण पाहिलं 27 धावेचं लक्ष, 12 बॉल 27 रन. डोंट क्रॉस द ब्रिज अंटिल यू कम टू इट. संकट येण्यापूर्वीच त्याची चिंता करीत बसू नका खेळाडूंनो, तर फाईट करा, ट्रीट फॉर टॅट. जशास तसे उत्तर देण्याची क्षमता ही खेळाडूंमध्ये असायला हवी. गोलंदाज सज्ज होतो यश आपल्या गोलंदाजी मार्कवर. ऑफ साईडला खूप सुंदर पद्धतीने चेंडूला इंटू द गॅप मध्ये खेळला गेला. ऑफ ड्राईव्ह करत असताना एक धाव, दुसरी धाव सुद्धा कम्प्लीट केली जाईल का? रनिंग बिटवीन द विकेट मध्ये थोडेसे बॅकफुटला जात असताना पाहायला मिळत आहेत. 2 धावा येतील आणि संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्ड वर लागली जाते, जाऊन पोहोचते ती 18 धावा. फलकावर तिसऱ्या षटकातील पहिल्या बॉलचा खेळ झालाय. ऑफ साईडला फटका चांगला आहे, चिप शॉट खेळलाय आणि इथून जर आपण पाहिलं तर काय जबरदस्त कॅच कॅरी करत असताना, ग्रेट कॅच. ग्रेट कॅच, ग्रेट कॅच, जबरदस्त स्वतःला बॅलेन्स करत मात्र या ठिकाणी जेल टिपला गेला. लॉंग ऑफ मधून स्टे ड्राईव्हच्या माध्यमातून आला आणि जबरदस्त झेल टिपत असताना मयुरेशला परतावं लागेल बॅक टू द डगआउट. व्हॉट अ कॅच. संघाची धावसंख्या फलकावर जाऊन पोहोचते. आपण पाहत आहेत आदरणीय सन्माननीय अशोकजी पाटील साहेब, बहुजन विकास आघाडी कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता यांच्याकडून मंडळाला आई चामुंडाई चषक 2024 या स्पर्धेला आर्थिक सहकार्य 10,000 रुपये आल्याबद्दल अशोकजी पाटील साहेब, तिल्लेरीचं एक अनमोल रत्न, बहुजन विकास आघाडी कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून ते आर्थिक सहाय्य आलेलं आहे. तर अशोकजी पाटील साहेब आपलं मनपूर्वक आम्ही हृदयाच्या अंतकरणापासून आयोजकांच्या वतीने लाख लाख धन्यवाद व्यक्त करीत आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरात अशोकजी पाटील साहेब यांचा करूया आपण धन्यवाद. संघाची धावसंख्या 18 जाऊन पोहोचली गेली. 18 रन्स ऑन द बोर्ड लागले आहेत. ऑफ साईडला फटका चांगला आहे परंतु इथे जेल सुटला विशालच्या द्वारे. विशाल कडून ही अपेक्षा नव्हती परंतु जेल सुटतात अशा वेळेला कधी कधी प्रेशर असतं, दबाव असतो आणि त्या दबावाला न जुमानता चांगली फिल्डिंग, चांगली गोलंदाजी, चांगले यष्टीरक्षण, चांगली बॅटिंग या चारही गोष्टी करता आल्या पाहिजेत. संघाची धावसंख्या भूषण आम्हाला दर्शवत आहेत 19, विजयासाठी 24 धावेची आवश्यकता. बॉल आहे तुमच्याकडे 8. आता मात्र दीपेश वजे कशा पद्धतीने फलंदाजी करेल, हात खुलले जातील का? खोलावेच लागतील. गोलंदाजाला विकेट आणि डॉट बॉल या गोष्टी कराव्याच लागतील. इथून ऑन साईडला शॉट अंपूल केला जातोय, एकदा वर्जित केली जाईल, क्षेत्ररक्षक पुढे सरसावेल, फेकी करेल. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर एकच धावेवर सॅटिस्फाईड संकेत मात्र पुढे सरसावतोय आणि पाहता पाहता संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर 20 जाऊन पोहोचली गेली. विजय 23 धावेची आवश्यकता आहे. 7 बॉल आणि 23 धावा. सामना होता कुठे आला कुठे. पहिल्या षटकामध्ये 9, दुसऱ्या षटकात 7. कंपॅरिझन करताना पहिल्या षटकामध्ये 6, दुसऱ्या षटकामध्ये 3 आणि तिसऱ्या षटकात तब्बल 20. एक कंपॅरिझन करताना श्री गणेश गासकुपरी टीमची धावसंख्या होती. पुन्हा एकदा बॉल तयार, तर मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक पोहोचतील का त्या ठिकाणी? एकदा वर्जित केली जाईल, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आहे आणि फेकी येईपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या जातील. या दुहेरीने संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते 22 धावा. आता शेवटचं षटक पाहायला मिळेल. 6 बॉलमध्ये पाण्याची व्यवस्था करा मैदानाच्या आतमध्ये त्वरित. 6 बॉल आणि विजयासाठी 21 धावेची आवश्यकता. 6-21 समीकरण.
सहा बॉल 21 धावा पाण्याची व्यवस्था मैदानाच्या आतमध्ये केली जाईल. समोरच भावेश पाटील यांना आपण पाहत आहेत. खूप कष्ट या स्पर्धेसाठी त्यांनी सुद्धा घेतलेत. 2 वेळा 6 बॉलवर 6 षटकार मारण्याची किमया आपल्या टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावर त्यांच्या करिअरमध्ये ती राहिले आणि चांगलं टीम मॅनेजमेंटचे एक्सपर्ट म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं. तर आता 6 बॉल आणि विजयासाठी 21 धावेची आवश्यकता. घेऊया एक छोटासा डीजे ब्रेक. तत्पूर्वी कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा टेनिस बॉल क्रिकेटचा संग्राम. लाख मोलाची स्पर्धा, आई चामुंडाई चषक 20-24. थँक्यू, वेलकम बॅक. 6 बॉल 21 धावा. मयूर कुडू GPM ग्रुपचे आपण पाहत आहेत आणि त्यांचे जवळचे परम मित्र आदरणीय उदयजी पाटील मीरा रोड चौकी पोलीस दलात जे कार्यरत आहेत आणि ते या ठिकाणी उपस्थित झाले. तर मी उदयजी पाटील साहेब आपणास विनंती करतो की आपली जागा तिथे नाहीये, आपली जागा आमच्या व्यासपीठावर आहे. तर आपण या पोलीस दलात जे कार्यरत आहेत मीरा रोड चौकी या ठिकाणी आपण पाहू शकता ते कार्यरत आहेत आणि आज अमूल्य वेळ काढतायत या स्पर्धेला. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर 22, विजयासाठी 21 धावेची आवश्यकता. 6 बॉलमध्ये ऑन साइडला खेळला गेलाय. दीपेश वजेच्या बॅटमधून हुकच्या फटक्यात कन्वर्ट करत असताना चेंडू निघून जाईल चौकाराकरिता. ग्रेट टायमिंग, ग्रेट शॉट. 5 बॉल विजयासाठी 17 धावेची आवश्यकता. थँक्यू. 9 साला पावणारी हाकेला धावणारी कारल्याच्या डोंगरावरी आई एकवीरा मातेला वंदन. आगरी कोळी बांधवांची कोल स्वामिनी आणि सुंदर हे गीत प्रत्येकाला मंत्रमुग्ध करणार. 5 बॉल 17 अप्रतिम जबरदस्त स्क्युअर ऑफ द विकेट खेळला गेला. ऑन दी टोस खेळत असताना सरळ चेंडू निघून जाईल महिला वर्गांच्या भेटीला चौकार. बॅक टू बॅक 2 बाउंड्रीज, ग्रेट बॅटिंग. आता 4 बॉल आणि 13 धावेची आवश्यकता. 4-13 चेसिंग कंपल्सरी आहे. चार चेंडू आणि 13 धावा. काय सामन्यामध्ये जान आणले दीपेश वजे नावात घुंगावलंय मैदानाच्या आतमध्ये. चला थोडस स्पीडअप करा जरा गेम. आम्ही समजू शकतो की सामना अटीतटीचा आहे परंतु आपल्याकडे वेळ फार कमी आहे. 5:55 झालेत आणि हळूहळू सूर्यनारायण देव अस्ताला चाललाय. खूप चांगला चेंडू सुरेख पद्धतीने यावेळेला मी म्हणेन एक्सपिरियन्स दाखवला महेशने. सबमरीन डिलिव्हरी. 3 चेंडू आणि विजयासाठी 13 धावा. 3 बॉल 13 एक षटकार एक चौकार पुन्हा एकदा सामन्यामध्ये घेऊन येईल आत्मविश्वास. इथून पहिला चेंडूला मात्र सोडून दिलं होतं. यस व्हाईट बॉलचा इशारा परफेक्ट यावेळेला डिसिजन आपल्याला पाहायला मिळतात. त्याने पंचांच्या माध्यमातून 3 बॉल 12 धावा. इथून जर आपण पाहिलं तर खूप चांगली मॅच रंगले. 3 बॉल 12 धावेची आवश्यकता. व्हॉट अ मॅच. पैसा वसूल मॅच पाहायला मिळते. प्रत्येक आमचे प्रेक्षक वर्ग या मॅचला जॉईन झालेत या स्पर्धेला त्यांचं करूया आपण वेलकम आणि धन्यवाद. 3-12 ऑन साइडला काय बॉर्डरमॅनचा केला चेंडूला पाठवला. फ्लिक ऑफ द रिस्ट मॅक्सिमम षटकार. दीपेश वजे नावाचं वादळ. 2 बॉल 6 थँक्यू. 2 बॉल 6 धावेची आवश्यकता. 1 वाईड आल्यानंतर एक्स्ट्रा बॉल फेकावा लागतो आणि तो एक्स्ट्रा बॉल कितपर्यंत महागडा ठरतो हे आपण वर्तवू शकता आणि तेच मात्र महेशने केलं. आता 2 बॉल 6 धावा. 1-1 रन्स 1-1 चेंडू फार मायने राखतो अशा अटीतटीच्या लढतीमध्ये. इट इज नोन नेवर लेट टू मेन. सुधारणा कधीच उशीर होत नाही आणि तो मात्र महेश यावेळेला उशीर करेल की नाही याकडे लक्ष असेल कारण 2 बॉल 6 धावा आहेत. इथून खूप चांगल्या पद्धतीने
दीपेश वजने जी बॅटिंग केले, पहिल्या बॉलवर षटकार आल्यानंतर त्याचा जो कॉन्फिडन्स लेवल होता तो अप्रतिम पाहायला मिळाला आणि हा षटकार हाय क्वालिटी दर्जाचा पाहायला मिळतोय. आता 2 बॉल 6 धावा. महेश पुन्हा एकदा सज्ज होईल दीपेश वजेसमोर. इथून जबरदस्त मिडल ऑफ द बॅटने चेंडू कनेक्ट तर झालाय, परंतु इथे झेल सुटतोय. आता झेल सोडण्याचा परिणाम कितपर्यंत सोसावा लागेल. एक बॉल आणि एक बॉल मध्ये 4 धावेची आवश्यकता. दीपेश वजे आज बड्डे बॉय आणि बड्डे बॉय कसा खेळतोय हे मात्र सर्वजण जाणतायत. त्यांचे पिताश्री सुद्धा मॅचचा आनंद घेत असताना नंदकुमार वजय अर्थातच नंदू काका. एक बॉल आणि 4 धावेची आवश्यकता. काय सामना रंगलाय जबरदस्त अप्रतिम मॅच आपण पाहू शकाल. कोणत्या संघाला एक वर्षाची वाट पाहावी लागणार आहे. 365 दिवस 12 महिने 52 आठवडे 8760 तास 525,600 मिनिटे आणि 31,53,06,000 सेकंद म्हणजेच एक वर्ष कोणत्या संघाला वाट पाहावी लागेल या स्पर्धेची. ऑन साईडला जरूर कळल्या गेला चौकार येईल का, 4 धावा पळून पूर्ण केल्या जातील का. एक धाव तर निश्चित स्वरूपात दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न अतूट केले गेले होते आणि इथे मात्र आपण पाहतायत 2 धावेने विजयी होत असताना श्री गणेश गासकोपरी टीम एकाकी लढा दिला तो दीपेश वजेने. त्याला सुरेख 7 कोणाची जास्तीत जास्त मिळाली नाही आणि हा खेळ एका दुसऱ्याचा नाहीये. इथे तुम्हाला मात्र सर्वांना एकत्रित येऊन खेळायचं असतं. चला महेश तुम्ही या, बाकीचे खेळाडू मात्र शेक हँड करतील. तुम्ही टॉस साठी या लगेच महेश, आपण तुम्ही टॉस साठी या, बाकीचे खेळाडू शेक हँड करतील. धावांची एक झुंजार आणि झंझावती खेळी केली. अनबिलिव्हेबल इनक्रेडिबल बॅटिंग.